गावल्यानं गेटअप चेंज. दुपारी पोचले घराकडे, त्याच्यानंतर आरामच झालो. आता काजूत असे संध्याकाळचे 5:30 झालेत. टब आहे माझ्या खांद्यावर आणि हे बघा बोंडू पडलेले असतं, पण आता येतच आहोत. बोंडू बोंडू हे बघा. ही रतांबी पण लागली आहे, ही पण काढूची लागतील उद्या परवा. बघा आमचे बोंडू अजून चालू आहेत. मे महिना झालो. मे महिन्याची आज 7 तारीख है सॉरी. ये देखो हमारे बोंडू अभी तक पड़ रहे हैं. म्हणजे काजी अजून चालू असत. आम्ही दमलो पण काजी अजून दमत नाही. असे बोंडू ह्या हातात पडन कुसन जातात जाग्यार. ते बोंडू लाई करूचे लागतात. काजींचं एक असतं, काजी आणि कलमा ह्याच्यात फरक आहे. कलमा ही कशी तुमका काही काळापुरतीच लागण जातात, त्यांचं सीझन असतं. आणि काजींचं टाईम असतं. काजी तुमका लागत राहतात. आता हे अजूनही काजी चालू असत. हे आता सध्या तरी आम्ही अजून पडलेलेच लाई करतो. मी नाही, मी आता गेलोय, आई करी जास्त. ह्या काजी काय म्हणतात तुमका माहिती आहे? चुरंडिकाच. काजीचा एक बरा, काजीचं तुमका नुकसान काय नाही. म्हणजे कसं समजा तुमचे काजी साफ असतील, मुळाक पत्र बितर काय नसत, तर काच तुमची फुकट जाणार नाही. पडलेली काच जरी मुळात बोंडू कुसन जरी गेलो तरी काच तुमका गावतं. हे काजीचं हा एक फायदा. पण बाकीचे जे उत्पन्न असत, रतांबे म्हणा, भिरंडा, त्याच्या उपरांत सुरंगीचं उत्पन्न म्हणजे तसं बघू गेलं तर तो आमच्यासाठी जुगार जाता. आता ही सुरंग आमची किती मोठी तरी आहे, पण ह्यांचं कसं असतं सुरंगीचा, तुमका नेमक्या दिवसातच ते काढू होई म्हणजे होई. कारण जर तुम्ही ती सुरंग 8-10 दिवसात, ते 8-10 दिवसात नाही काढलं तर सुरंगीचं सगळा फुलन जाता, काही एक गावना नाही पाठी. म्हणजे जरी सर 1000 रुपयाचं उत्पन्न हा, ते तुमका सर्व तर अर्ध्या किमतीत येतं. असं हा सुरंगीचं खेळ. पण काजीचं तसं नाही. काजी काय असं तुमका आता हे पडलेले काजी होतं, आपण अजून आईचं काढणं पण नाही, पडलेलेच काजी लाई करता. पण निदान आता पण ते घेऊन गेले, टब्बर बोंडू घालते घेऊन गेले. आणि आता हे परत मी आता हे येतोय. ही एक, पण आपल्याकडं तो शेतकरी अजून म्हणायचं तसं समृद्ध नाही असा. कारण अजून आपल्याकडे तसं उत्पन्न घेतलं जाणार नाही जसं उत्पन्न बाकीच्या ठिकाणी घेतात. काजीचा, कलमांचा. एक 2 महिन्यात जरी नाही म्हटलं तरी जरी उत्पन्न बऱ्यापैकी झाला, 2-4 क्विंटल काजी झाले, तरी वर्षभराची मेहनत फिटली म्हणायचं. पहिला आम्ही लहान असताना, म्हणजे लहान म्हणजे माझा जन्म 91चा, म्हणजे विचार करा 91तली माझी
4-5 वर्ष तर माझी मुंबईतच गेली, दहिसरला. त्याच्यानंतर जेव्हा मी आई बाबा जेव्हा गावात दिले त्या टायमाक आमच्या गावात ह्याचा त्याल काढीत. त्याल म्हणजे काय तर तुमका सांगा नको. ह्याची प्युअर प्युअर म्हणजे त्याका म्हणतात पेट्टी. कालांतरान तर सगळं बंद झाला, पण हे कसं जमाना होतो आमच्याकडे बऱ्यापैकी ह्याचा उत्पन्न घेतला आहे बोंडवाचा. आता ते लोक नाही रावले आणि लोकांची ती आता जरी असलेले ते असतच आहे, पण त्या लोकांची आता ती ताकद नाही रावली तसं करण्याची वगैरे. त्याच्यामुळे आणि कालांतरानं कसं असतं बदल घडत असतात, तसे ते बदल घडत गेले आणि ते सगळा बंद आहे झाला. ही हयसर एक भिरंड आहे बघा, ही पण एक ढकलून घालूची लागते उद्या परवा. हां, तर बोंडवाचा आपण सांगवतो. तर कालांतरानं सगळा बंद झाला. म्हणजे जसा प्रगती होत जाता गावागावात तशा त्या गोष्टी. हे पूर्वीचा होता, खूप जुना. म्हणजे माझं लहानपण म्हणजे विचार करा, त्या म्हणजे आमच्या साधारण आम्ही 3री-4थीत गेल्यानंतर सगळं आता बंद झालं. तेव्हाचे ते यावर होते. ह्या कलमाचं काय नाही, जमनीक भार राहतो. पण ही काज अजूनही लागते. वरती अजूनही बोंडू होत त्याच्यावर. ते बघा, थैसर असं अजून नाही म्हटलं तरी 10, 12, 4, 5, 7, 8, 9, 10, 11 अजून 10-15 वर ते बोंडू दिसतोच. आता पुढे पडतले होत, काढूचे आता बंद झाले. आता फक्त येतच यावर शेवटी कसं आहे असलं तरी तर उत्पन्न तर कोण सोडणार नाही. शेवटपर्यंत हे किशीत घेत रवतलो. कारण तर का निसर्गाने दिला आपला आम्ही म्हणत आपलं म्हणून काढतो असा विषय. पण जेव्हा तर हे काजीबिजी होते लागत बऱ्यापैकी, तेव्हा तर पण त्याची मेहनत घेतली जातं. असं नाही की बाबा मेहनत नाही, मेहनत ही केली जातं. मेहनतीशिवाय पर्याय नाही असा. बोंडू बघा केदो एक आपलं बोंडू चावण बघते. खाली ह्या सीझनात काय बोंडू खाऊ नये, खाऊन बघूया. हा, भारी लागलो. बरं, एक जर काजीर जर खंय गावलो तर नक्की खाईन. कारण ह्या काजीचे बोंडू बरं लागतात. काजी वैलो होयो, पडलेलं नको. ही बघ आणखीन एक गावली चुरांटिकाच. हे पडण तरी नाही म्हटलं तरी एक 4-5 दिवस झालेले आहोत. देखो ह्या बघा काजीत आमची एक भिरंडा ही जाती. याची भिरंडा आता पडाक लागलेली आहेत. हे बघा हाय तुमका दिसतच. ही भिरंडा उचलूचं आता काम नाही आपला. हे बघा भिरंडा पण पडलेली आहेत. ही उद्या परवा झाडली काय मोकळे झालो.
ह्याचं बोंडू मस्त साईज बरी आहे बोंडवाची. काजी नानवत पण बोंडू भारी आहे. टेस्टिंग भारी आहे. टेस्टिंगला मस्त आहे. बघा रतांबे बिरणा पडले आहोत बोंडू. बोंडू जरी कुसान गेलो तरी त्याची काच मात्र आपणाक गावताच गावता. हे बघा बोंडूचं बघा किती दिवस झाले पडन पण काच अजून त्याची शाबूदा. कधीतरी असं जाता साळुंदर बिणंदर खाता. आता हे बोंडू हे बघा याचा बोंडूचा काय झालं तर बघा पण काच अजून धडधडीदा. काजींचा ह्याच वैशिष्ट्य म्हणून काजी लोकांका परवडतात. ही पडलेली काच फुकट जाणार नाही. आता तसं बघून गेलो तो काजींचं सीझन सरळ होऊ लागलो केव्हाच पण आमचे अजून चालू आहेत. हे टपच हाडूचं लागतो जमत नाही. टपाशिवाय पर्याय नाही. एकदाची ननू हातान टाकते. हे बघा काजी बोंडू त्याच्यात काय रवाक नाही. बोंडू झालं खराब झालं टाकून काय कामच होत नाही. पण काज अजून शिल्लक आहे त्याची. आणखीन एक बघलेलं आहे. हे देखो हे बघा आणखीन एक बोंडू शिल्लक नाही. काच धडधडीचा. काजी समजा तुम्ही काढले नाही तरी पण तुमका काय टेन्शन नाही. काजी आपणच पडतात आणि तुम्ही ते नुसते पडलेले बोंडू जरी लाई केले तरी चालतं. हे बघा मी आत्ता सांगलेलं आहे साळींदर खाता. हे बघा साळींदर खाऊन काय केलं तर बघा आणि बरोबर अगदी गरज त्याच्यातलं काढतं साळींदर. बरं साळींदरच्या तोंडात डिग बिग काय लागणार. आम्ही जर असं खालो तर फोप्या त्याला तोंड. शेवटी प्रत्येकाच काय म्हणतात तसं आम्ही कसं अन्न खातो तसं त्यांचं तास. त्याच्यामुळे त्यांच्याकडे ती कला डिग लागायची आधी खाऊची. आमच्याकडे काजी येचूची कला. तर आमका काजी खाऊची कला दिली असती अशी हिरवी काजी तर त्यांना येचूची कला दिली असती. असं असतं ना. आईन मला सांगलेला तरी टब अर्धो टब भरतलो तसाच झाला. मी तिचा अंदाज किती परफेक्ट आहे बघा. मी सांगते हातानं हाडते येतून म्हणून पण म्हणाले हातानं नको अर्धो टब तरी बोंडू गावतले. तसाच झाला. आणखीन एक काज येतूची या. ओ माय गॉड हे बघा हे बोंडू मी खातले मस्त पिकलेलो. आता काढणे नाही येथून बाहेर काढते कारण मग तो खाऊन देखवचो. तू भारी दिसतोय तू खाऊचो माका. ही जी बोंडाची टेस्ट हा ही डायरेक्ट काढून खाऊची एक नंबर. आणि ह्या काजीचे काच बघा ह्या कलम नाही काच असा हे ओबडधोबड दिसाक तुमका हडेतून थोडे पण टेस्टी भारी आ. खातले मी तो बोंडू. ह्याचं परत मुरटूची आहोत म्हणजे परत मुरटू घेऊ जातलो असं मदत करूची लागतली.
म्हाका वाटतं एकंदरीत बोंडू जसे पडलेले आहोत त्याच्यावरनं आई काय बरेच दिवस येऊक नाही असं वाटत आहे म्हाका. हे बघा दुसरी काच साळींतल्यान खाल्लेली ही कला त्यांच्याकडेच असा. हे अशी काच आपण नाही खाऊ शकलो की आपण काढू शकलो नाही. लक्षात घे किती बारीक बारीक पोकरल्यान बघा. दुसरी हा काजी काजीच्या सीझनात काय मी होतंय नाही होतं एक दोन वेळा पण माझ्याकडे कॅमेरा नाही होता तेव्हा. तर आता काजीचं सीझन सरलो हा पण काजीचा व्हिडिओ चालू हा. ह्या आमचा कोकण हे काय म्हणतात आमचा विकास शेतकरी पॅटर्न. आता हे बोंडू आहोत ह्या बोंडूक आता किंमत नाही कारण समजा हे आमचे समजा गावतात 2 टप 3 टप. आता काय तो बोंडूवाला घेऊ घेणार नाही. एक बोंडू जातो डायरेक्ट गोयाक. आता गोयातून गाडी येतात सबन फिरता संध्याकाळचो एक दिवस आड करून पैरो असता. पैऱ्यासून सगळ्यांचे बोंडू लाई करतात आणि ते घेऊन जातात. पण आता ह्या बोंडूक व्हॅल्यू नाही कारण आता हे बोंडू काय नेऊक तो येणार नाही. त्यांचं कसं त्यांना पण तसं माल गावाक होय ना त्याच्यामुळे ते आता यायचे बंद झाले. हे काय आता आम्ही बोलू टाकून देतो. परवा का पहिला काय करीन असे जेव्हा ढोरा खूप होती त्या वक्तावरची गोष्ट ढोरा खायत हे पडलेले बोंडू बिंडू हडीसाठी टाकलेले असतात ना हे ढोरा खायत. आता ढोरा बिरा कमी झाल्यामुळे ढोरा पण खाणत नाही. हे बोंडू ते जागेवरच कुसन जातात. आता मुरटून काय आम्ही ते बोंडू घराकडे भरायचो नाही थेट टाकून ठेवलेले असतले मग ते पडन ते कुसन जातात. बरं आमका त्याचा पुढचं रसायन काढू येणार नाही नाहीतर टाकेला असता पण नको येतो तितके खूप आहोत. हवाई लागतं हवाई. फक्त हे जमिनीवरचेच बोंडू येतोय मी तरी माका हवाई लागतं. पत्रा विचारायला असलेलो आमचं नजर अजून तशी आपली शाबूदा नजरेने अजून आमच्या मार खाऊक नाही. पत्रा विचारायला असलेलो बोंडू आपणाक दिसतं अजूनही. माही बघा आता किती असे काजी बघला असतील तुम्ही माझ्या हातात. काज जी शिल्लक हा जरी त्याचो बोंडू मरान पडलो असत तरी अरे हा तो बोंडू माका खाऊचो लक्षात हा माझ्या खाऊन चले मी. अडे असा एक बोंडू पुढे नाही. हा बघा अजूनही थंय कोपऱ्यात आहोत पडलेले पुढे येतूचे आहोत पण आता परत खालती गेलं की वरती एक जमायचं नाही म्हणून तो बोंडू काढून घेते. खाऊची मजा काम तर करूच असं खाऊची मजा किती सोडूया बरोबर मग एकदम फ्रेश. हे बघा हे बोंडू फ्रेशमध्ये काढते. जास्त नाही खाऊचे कारण नुकती चाय पिऊन येले त्याच्यामुळे पण एका ढास नक्की मारतले. एकदम टकाटक आत्ता काढले.
हे जो रस जो पिऊन मजा येते ना, एक नंबर. काय हो भारीच लागलो रसा. म्हणजे बऱ्याच वर्षांनी खाल्ला, यंदा तो पहिलो. हे टाकतोय आता आणखी नाही. मका हिरवो हे आपलं सॉरी पिकलेलो बोंडू गमलो. हो बघा देखायचं आहे. दिसलो हे मी पाडतोय. ह्याच्यातलं एक तरी खातलं मी, कारण त्याच्यात चानियन खाल्लेलो म्हणून खातले. दोनही पडले. यस. एका बोंडवान काम केलं. हे बघा हे पडलेलं, हे पडलेलं आता मी काढलंय तो. हे बघा पिवळ ढम्मक. हे बघा हे खाल्लेलं होतं चानियन. आता इथून मी चालायचं का. काय रस लागता माहिती आहे. बोंडू खाणे नाही, बोंडू खाले तर मका 3 साना ना म्हणून. पण रस मात्र रस काय फुकटच जातलो असं, पण बोंडू मुरडून आम्ही टाकून देतलो. भिंगारो करून टाकले. एक काहीतरी साळुंदरान खाल्लेली आणखीन एक काज नंबर 3. एका काजीत हे 3री काज गावली मका साळुंदरान खाल्लेली. आता सगळ्यात आम्ही ओरबडून ह्याला तर ती काय खातली, त्यांचा पोट कसं भरतलं असं परत विचारा. त्यांच्यासाठी ठेवायचं. शेवटी ते पण निसर्गाचा एक भाग असत. सगळ्यात आमच्यासाठी जीव नाही देवान. आईचा म्हणणं चुकीचा नाही होता, बरोबर ठरला. एक पुरो जवळजवळ टप भरलो. जसं मी हाताने याचा विचार करी होते ते टप भरलेलो पुरो. हातानं सुद्धा आम्ही काढू शकतो बोंडू. टाक हे बघ टाक. हे हिरवा आवाज हे एक चावते. हे पण भारी दिसतं बघा. त्याच्यात पण रस भारी आहे. दिसलो फ्रेश माल फ्रेश. तसं पडतो नाही, हातानंच काढतो लागतो. डेटा सकट दिलो ते काय येऊचा नाही होता वाटतं. येऊ नको हिरवडा नको हो. पोटात वडी येते आणखी. झाले येसून बऱ्यापैकी म्हणजे सगळे सरलेच बऱ्यापैकी. काजीचं सीझन सरांसुद्धा
एक पाऊण टप काजी गावलेले आहेत, बोंडू गावलेले आहेत. छोटा तो नाही हो, तरी पण तोडतोय का. खय गेला रे काढू. हा हे बघ, हाय करा रे, हाय करा. हो यूट्यूब ब्लॉग, यूट्यूब ब्लॉग. हे बोंडू जर ह्याच्यात पडले या पत्र्यात खय ना तर गमाचं पण नाही, म्हणून ते काढून टाकते. आता काय ठेवणे तसं काही उपयोग नाही, काढू कसं गावतीत तितके गावतीत. झाले माझं काम, सरला येतच. ते अजून काढता हा त्याचं. मी फक्त हातानं गावलेले सगळे लाई करून दिले. शेट स्वतः मालक बोंडू मुरटूक बसलेले आहोत. झाले. अरे काय तू काय मुरटायला सांगितले तुला इथे. हे काय, हे काय हाडले ते कसले. सावकाश सावकाश ठेव इथे आणि हे भर टाका त्याच्यात. हे बघा हे सगळे खराब झाले, टाकून दिलेले बोंडू. आई कुठे. आई ती काय काढते. हे भर ना काजी. होय सगळे झाले. ए मामा, ए दम्या काय करतो. गो गमन्या काय कळत, काय कळत. हा